Hello student, here is the next kingdom, that is kingdom fungi. आता kingdom fungi जे आहे ज्याला की आपण विचार जर केला मराठीमध्ये तर कवके म्हणतो किंवा बुरशी म्हणतो, ते एक प्रकारचे असते. Now in this kingdom the organisms are present, that organisms are eukaryotes. आता पहा eukaryotes kingdom कोणकोणते, तर प्रोटिस्टा यूकॅरियोट, त्याच्यानंतर प्लॅन्टिया यूकॅरियोट, त्याच्यानंतर ॲनिमलिया यूकॅरियोट, त्याच्यानंतर फंगाय यूकॅरियोट्स. नाउ these four kingdom are all the eukaryotes. Then these kingdom fungi they may unicellular or multicellular, म्हणजे काही फंगाय युनिसेल्युलर आहेत, काही मल्टीसेल्युलर आहेत. ओके. नाउ इट इज अ युनिक हिट्रोट्रॉफिक किंगडम. म्हणजे 5 किंगडम मध्ये हा जो किंगडम आहे हा कसा आहे, तर युनिक हिट्रोट्रॉफिक इज मीन्स ऑल द ऑर्गॅनिझम्स डिपेंड ऑन अदर सोर्स फॉर गेटिंग द फूड. So it is a unique heterotrophic. In that manner, that organism showing extracellular digestion. Extracellular digestion means they digest the material outside the cell and after that they absorb the digested material. म्हणजे जसं पहा, आता तुम्ही घरात पाहिलंच असेल की जर आपल्या घरामध्ये काही भाकर किंवा चपाती असते, ती जर 2 दिवस झाली एका ठिकाणी जर राहिली तर तिथं काय होतं की असे स्मॉल असे पार्टिकल दिसतात बघा, तुम्हाला बारीक बारीक पार्टिकल दिसतात. तर हे पार्टिकल जे आहे ते हे त्याच्यावर बुरशी आल्यासारखे दिसते, व्हाईट कलरमध्ये पांढऱ्या स्वरूपात बुरशी आल्यासारखे दिसते त्या चपातीवर. मग त्याच्यानंतर तिथं काय असतात की स्मॉल असे पार्टिकल दिसतात तुम्हाला. ती जर चपाती तुम्ही असं उचलली तर काय होतं की त्याच्यातून असे स्मॉल जे काही पार्टिकल्स असतात, डायजेस्टेड मटेरियल आहे ते तयार झालेले दिसते. म्हणजे ही बुरशी काय करते की अगोदर त्या मटेरियलवर ग्रोथ होते, ग्रोथ झाल्यानंतर ते मटेरियल डायजेस्ट करते स्मॉल पार्टिकल्समध्ये आणि त्याच्यानंतर ॲब्झॉर्ब करत असते. म्हणून त्याला म्हणलेलं आहे एक्स्ट्रा मीन्स आउटसाईड. कशाच्या बाहेर? सेलच्या बाहेर. एक्स्ट्रा सेल्युलर डायजेशन म्हणजे सेलच्या बाहेर त्या मटेरियलला एन्झाईमद्वारे डायजेस्ट करते. म्हणजे बुरशीची ग्रोथ झाल्यानंतर बुरशी काय करते किंवा फंगाय काय करते की एन्झाईम सिक्रेट करते. मग ते एन्झाईम्स काय होतात की त्या मटेरियलवर ॲक्ट होतात आणि ॲक्ट झाल्यानंतर ते मटेरियल डायजेस्ट होत असते सेलच्या बाहेर आणि त्याच्यानंतर ते ॲब्झॉर्ब करतात, म्हणून एक्स्ट्रा सेल्युलर डायजेशन म्हटलं गेलेलं आहे. ओके. Now where they are found? Now the fungi that are found in warm and humid places. म्हणजे जिथं दमट वातावरण असतंय, जिथं उष्ण आणि दमट म्हणाल ना आपण. वॉर्म म्हणजे काय? उष्ण. आणि ह्युमिड म्हणजे काय? दमट. उष्ण आणि दमट वातावरण जिथं असते तिथं या फंगाईची ग्रोथ होत असते. ओके. जसं की आपल्याला कोपऱ्यामध्ये जर आपण कांदे जर टाकले तर तिथं फंगाईची ग्रोथ होऊ शकते. तुम्ही कांद्याच्या जे काही पापुद्रा जे असतो ते पालापाचोळा जे असतो त्याच्यावर एक ब्लॅक कलरची फंगसची ग्रोथ झालेली पाहिली असणार आहे पावसाळ्यामध्ये. दॅट इज द हॅबिटॅट. म्हणजे हॅबिटॅट काय याचं? वॉर्म अँड ह्युमिड प्लेसेस. त्याच्या व्यतिरिक्त कुठे आढळत नाही. अँड अबाउट द बॉडी ऑफ दिस फंगाय, दॅट बॉडी मे बी द सिम्पल युनिसेल्युलर और लॉंग थ्रेड लाईक स्ट्रक्चर कॉल्ड द हायपा. लॉंग थ्रेड लाईक स्ट्रक्चर म्हणजे असं, याला म्हटलं गेलेलं आहे हायपा. आपलं दोरा जो असा असतो तशी त्याची बॉडी असते, दोऱ्यासारखी बॉडी असते. लाईक म्हणाल ना आपण, लॉंग थ्रेड लाईक स्ट्रक्चर कॉल्ड द हायपा. दॅट इज द बॉडी ऑफ फंगाय. युनिसेल्युलर फंगाय, आता आपण सांगितलं युनिसेल्युलर आणि मल्टीसेल्युलर फंगायचे 2 प्रकार पडतात ॲक्च्युली. युनिसेल्युलर मल्टीसेल्युलर फंगाय पडतात. तर मल्टीसेल्युलरमध्ये आपण मोल्ड म्हणतो, तर आणि युनिसेल्युलरमध्ये कोणते आहे तर ईस्ट आहे. तर इथं आपण युनिसेल्युलर फंगायबद्दल बोलणार आहोत. मग युनिसेल्युलर फंगायमध्ये जर विचार केला तर काय सांगेल? प्रोटोप्लास्ट विथ मेनी न्यूक्लियाय. प्रोटोप्लास्ट म्हणजे काय तर द ऑर्गॅनिझम्स विदाऊट सेल वॉल, द सेल विदाऊट सेल वॉल. जर आपण असा विचार केला की हे एक सेल आहे आणि त्या सेलच्या भोवती एक काय आहे तर सेल वॉल आहे, ही सेल वॉल आहे. मग मी काय सांगेल तुम्हाला फक्त प्रोटोप्लास्ट बद्दल बोलायला. म्हणजे इथं हा झाला प्रोटोप्लास्ट, हा काय झाला? प्रोटोप्लास्ट झाला. आणि या प्रोटोप्लास्टमध्ये काय सांगायलो मी की मेनी न्यूक्लिया येतं, मोर दॅन 1 न्यूक्लिया आहेत आणि या सेल वॉलला रिमूव्ह करायचं. त्याला म्हटलं गेलेलं आहे
प्रोटोप्लास्ट. तर एवढाच पार्ट जो आहे हे सेल मेम्ब्रेन असते. काय असते? सेल मेम्ब्रेन असते. मग या सेल मेम्ब्रेनमध्ये काय आहे? प्रोटोप्लास्ट आहे. एक जेल लाईक फ्लुइड असते, फ्लुइड आहे, जेल लाईक फ्लुइड आहे, त्याला काय म्हटलेलं आहे? प्रोटोप्लास्ट म्हटलेलं आहे. आणि त्याच्यामध्ये काय सांगेल? मेनी न्यूक्लिय, दॅट इज द युनिसेल्युलर फंगाय. मग अशा प्रकारचे फंगाय कोणते येतात? रायझोपस एक आहे आणि सॅक्रोमायसिस आहे. सॅक्रोमायसिस इट इज कॉमनली कॉल्ड द बेकर्स ईस्ट, बेकर्स ईस्ट. त्याच्या व्यतिरिक्त काही फंगाय तुम्हाला माहिती आहे की मशरूम जे म्हणतो तो, की मशरूम जे एक फंगाय आहे, दॅट फंगाय हॅव्हिंग द कॉम्पॅक्ट मास ऑफ सेल. मशरूम ही लार्ज फंगाय आहे. जसं की तुम्हाला माहिती आहे मशरूमचं स्ट्रक्चर जर काढलं की तुमच्या लक्षात येईल की कशा पद्धतीने हे मशरूम आहे. मग या मशरूममध्ये काय दोन प्रकार आहेत. एक एडिबल मशरूम आहे, दुसरं पॉयझनस मशरूम आहे, जे की तुम्ही नेचरमध्ये पाहतात की जे पॉयझनस मशरूम आहे. आणि एडिबल मशरूम जे आहे ते फूड इंडस्ट्रीजमध्ये तयार केले जातात, की जिथं वेगवेगळे मशरूम तयार केल्यामुळे काय होते की दॅट इज अ एडिबल पार्ट दॅट कंटेन्स द प्रोटीन अमाऊंट. त्याचे इंडस्ट्रीज आहेत, मशरूम इंडस्ट्रीज म्हटले जाते. दॅट इज द कॉम्पॅक्ट मास ऑफ सेल. मग आता इथं जर सेल जर पाहिले तर सेल खूप अशा जास्त प्रमाणामध्ये प्रेझेंट आहेत, म्हणून त्याला काय म्हणलं? कॉम्पॅक्ट मास ऑफ सेल म्हटलेलं आहे. दिस इज अबाउट द युनिसेल्युलर फंगाय. अबाउट द बॉडी ऑफ फंगाय ॲक्च्युअली दे कॉल्ड द मायसिलियम. फंगायची जी बॉडी जी असते त्याला काय म्हटलेलं आहे? मायसिलियम. मायसिलियम मीन्स देअर इज अ मॅट लाईक स्ट्रक्चर, मॅट लाईक स्ट्रक्चर इन विच हायपी आर प्रेझेंट. मग आता जर फंगायची ग्रोथ जर पाहिली तर अशा स्वरूपात राहते. सपोज दिस इज द मायसिलियम आणि दिस इज द हायपी. आता ही कंप्लीट बॉडीचा विचार जर केला आपण त्याला मायसिलियम म्हणायला लागलो. काय म्हणायला होतं? मायसिलियम म्हणायला होतं. आणि ह्या मायसिलियममध्ये काय ते थ्रेड लाईक स्ट्रक्चर आहे, त्याला काय म्हणायला लागलो? तर हायपी म्हणायला होतं. म्हणजे हायपीपासून फंगाईची बॉडी तयार होते. हायपापासून काय व्हायला लागली? फंगाईची बॉडी तयार होती. दॅट इज कॉल्ड द मायसिलियम, दॅट इज अ मल्टीसेल्युलर फंगाय. देन अबाउट द हायपी देर आर टू टाइप्स, विथ सेप्टा और विदाउट सेप्टा. आता विथ सेप्टा म्हणजे काय? सपोज ही हायपी आहे, इथं कंपार्टमेंट, सेप्टा मीन्स सेपरेट, सेप्टाचा अर्थ काय? सेपरेट. मग आता इथं काय झालं की सेपरेट कंपार्टमेंट झाले ना असे, त्याला काय म्हणलेलं आहे? हायपी विथ सेप्टा. अशा पद्धतीने पण हायपा असू शकते. विदाउट सेप्टा म्हणजे अशा स्वरूपात सुद्धा हायपा असू शकते. विथ सेप्टा और विदाउट सेप्टा और दॅट इज वी ऑल्सो कॉल्ड द नॉन सेप्टाई और असेप्टाई. हे दोन प्रकार झाले तर हायपाबद्दल. हायपा मे बी युनी और मल्टी न्यूक्लिएटेड. मग आता इथं हायपाचा विचार जर केला आपण तर इथं काय? युनी न्यूक्लिएटेड म्हणजे एकच न्यूक्लियस असू शकतो, किंवा मल्टी न्यूक्लिएटेड म्हणलं की एकापेक्षा जास्त दोन असू शकतात. इथं नंबर ऑफ न्यूक्लिय असू शकतात. तो दुसरा प्रकार झाला हायपाचा. Hypa, that is the long thread like structure. They may contain one nucleus or more than one nucleus. Now this conocystic hypa, conocystic hypa means that is a non-septa multinucleate hypa. आता conocystic hypa मध्ये जर विचार जर केला, there is no septa म्हणजे मधलं काही कंपार्टमेंट नसते, आणि इथं काय आहे तर more than one nucleus is present. This is the nucleus. Such a type of hypa is called the conocystic hypa. Then cell wall of fungi, that cell wall of fungi is made up of chitin. It is one of the polysaccharide, and also another polysaccharide that also made the cell wall that we call the fungal cellulose. फंगल सेल्युलोज पासून सुद्धा सेल वॉल तयार होते, किंवा त्याच्यामध्ये कायटिन नावाचं एक टफ हार्ड मटेरियल पासून सेल वॉल तयार होत असते. That is about the cell wall characteristics. Next, mode of nutrition means mode of nutrition चा अर्थ काय? How they taking the nutrition, how they taking the food. फूड घेण्याची मेथड कोणती आहे? जसं की आपली मेथड कोणती आहे तुम्हाला माहिती आहे, होलोझोइक मेथड आहे ह्युमन बिंगमध्ये. तसं इथं हिट्रोट्रॉपिक ऑर्गॅनिझममध्ये ह्या किंगडम फंगायमध्ये जर विचार केला तर कोणत्या मेथड्स आहेत? तीन आहेत: सॅप्रोफायटिक, पॅरासिटिक, पेरिडेटस. आता सॅप्रोफायटिक म्हणजे काय? दॅट ऑर्गॅनिझम्स टेकिंग फूड फ्रॉम द डेड मटेरियल. म्हणजे हे सॅप्रोफायटिक ऑर्गॅनिझम काय करतात? त्यांचं सोर्स कोणता आहे फूड मटेरियलचा? डिकेइंग द डेड मटेरियल, डिकेइंग डेड मटेरियल अँड टेकिंग द फूड. म्हणजे जे काही प्लांट्स ॲनिमल्स डेड झालेले असतात त्यांच्यातून फूड घ्यायचं. मग असे काही फंग आहेत, तुम्ही पाहिलाच नाही, एखादा ॲनिमल डेड झाला तर तिथं एक दुर्गंध येतो एक प्रकारचा, तर तिथं फंगाईची ग्रोथ झालेली असते. ती कोणती आहे? सॅप्रोफायटिक फंग. दुसरे पॅरासिटिक फंग आहे दॅट लिव्ज ऑन द अदर ऑर्गॅनिझम्स, लिव्हिंग ऑर्गॅनिझम्स. जसं की आपल्या बॉडीवर सुद्धा जसं की रिंग वॉर्म म्हणतो,
एक फंगायचा प्रकार आहे. त्याच्यानंतर आहे प्रेडेटर्स आहे. प्रेडेटर्स मीन्स दॅट फंगाय ईट अदर ऑर्गॅनिझम्स दॅट प्रेझेंट्स ऑन द अदर ॲनिमल दॅट ईट द अदर ॲनिमल्स. म्हणजे असे काही फंगाय आहेत खूप धोकादायक हार्मफुल आहेत की जे एखाद्या दुसऱ्या ॲनिमल्सला कम्प्लिटली नष्ट करू शकतात. प्लांटमध्ये एखाद्या वेळेस फंगल इन्फेक्शन झालं तर कम्प्लिटली प्लांटसुद्धा काय होतं की डिस्ट्रॉय होत असतं. This is the mode of nutrition. Mode of nutrition means how they taking the nutrient by the three ways. Saprophytic way, they can take nutrient or food. Parasitic and the predators. After that, the mode of reproduction. In the fungi, there are two ways they can reproduce: sexual reproduction as well as the asexual reproduction. Next, 11th point. That is the mode of reproduction. मोड ऑफ रिप्रोडक्शनच्या बाबतीत विचार जर केला तर दोन प्रकारे इथं रिप्रोडक्शन होत असते. एक आहे सेक्शुअल रिप्रोडक्शन आणि दुसरं आहे असेक्शुअल रिप्रोडक्शन. सेक्शुअल रिप्रोडक्शन टेक्स प्लेस बाय 3 stages. One of them is the plasmogamy by fusion of protoplast. Second, karyokinesis. Second stage means fusion of nucleus, fusion of chromosomes. And there is a third one that we called the meiosis division. Meiosis cell division. These are 3 stages. Karyogamy. Karyogamy means fusion of gametes, fusion of nucleus of the gametes. या 3 फेजेस आहेत. या 3 फेजेसद्वारे काय होत असतं तर सेक्शुअल रिप्रोडक्शन कंप्लीट होत असते. हे फक्त तुम्ही लक्षात ठेवा की प्लाझ्मोगॅमी, कॅरिओगॅमी आणि मिओसिस या 3 डिफरंट स्टेजेस आहेत. अबाउट द असेक्शुअल रिप्रोडक्शन इन फंगाय देर आर डिफरंट वे. वन ऑफ द वे इज द बायनरी दे कॅन रिप्रोड्यूसेस. सेकंड वन इज द बर्डिंग अँड थर्ड वन इज द फ्रॅगमेंटेशन. These are the 3 ways they can reproduce, means they can increase their number. Budding, binary fusion आणि fragmentation. तर बायनरी फ्युजन जसं की बॅक्टेरियाचं होतं तसं इथं फंगायचं सुद्धा बायनरी फ्युजन आहे. बर्डिंग जसं की बर्ड फॉर्मेशन होतं, ईस्टचं एक्झाम्पल आहे बर्ड फॉर्मेशनवर. फ्रॅगमेंटेशन म्हणजे स्मॉल ते जे फंगायचे फ्रॅगमेंट होतात आणि त्याच्यापासून नवीन फंगाय काय होतं की ओरिजिनेट होतं. नाऊ सम ऑफ द फंगाय दे कॅन सिम्बायोटिक इन नेचर, means they live with other organisms. That symbiotic fungi, there is the example lichen or mycorrhiza. Lichen किंवा mycorrhiza जे आहे तिथं काय symbiotic nature आहे. Symbiotic means benefit गेट ईच अदर, एकमेकांना फायदा होतोय तिथं. म्हणजे सिम्बायोटिक नेचरमध्ये कसं असतात की 2 ऑर्गॅनिझम असतात आणि दोघांचं इंटरॅक्शन झाल्यामुळे काय होतं तर एकमेकांना त्याचा बेनिफिट होतो. जसं की लायकेनचं एक्झाम्पल आहे. मग लायकेनमध्ये जर पाहिलं आपण तर फंगाय आणि अल्गी हे दोघांचं एक्झाम्पल आहे. कशामध्ये? लायकेनमध्ये. Symbiotic association. Symbiotic association means benefit to both organisms. सिम्बायोटिक नेचरमध्ये जे एक्झाम्पल आहे त्याचं सांगायला तुम्हाला मी लायकेनमध्ये काय असते फंगाय आणि अल्गी या दोघांना पण बेनिफिट होतं एकमेकांचं. त्याच्यानंतर दुसरं एक्झाम्पल कोणतं सांगितलं? मायकोरायझिया फंगाय. मायकोरायझियामध्ये कोणाचं रिलेशनशिप आहे? फंगाय and roots of higher plants या दोघांचं रिलेशनशिप असते. आता इथं पहा, आता लायकेनमध्ये काय सांगायलो की सिम्बायोटिक असोसिएशन सांगायलो. सिम्बायोटिक असोसिएशन म्हणजे बोथ ऑर्गॅनिझम गेट बेनिफिट. फंगायचं बेनिफिट आहे आणि अल्गीचं. फंगाय दॅट प्रोव्हाइड शेल्टर टू अल्गी. फंगाय काय करते? अल्गीला काय करते की शेल्टर देते. instead of that algae gives nutrition to the fungi. फंगायला काय करते की फूड प्रोव्हाइड करते. कोण? अल्गी. सो दे गेट बेनिफिट इच अदर. हे 2 ऑर्गॅनिझम्स वेगवेगळे आहेत पण दोघांना फायदा व्हायला आणि एकमेकांचा. फंगाय अल्गीला शेल्टर प्रोव्हाइड करायली, अल्गी फंगायला फूड प्रोव्हाइड करायला लागली. सो दे गेट बेनिफिट इच अदर अँड टू फॉर्म द अनदर ऑर्गॅनिझम वी कॉल्ड द लायकेन. अँड सच अ रिलेशनशिप इज कॉल्ड द सिम्बायोटिक रिलेशनशिप. Next, mycorrhiza. Myco means fungi and rhiza means roots. Now fungi associated with the roots of higher plants. But the roots of higher plants मध्ये काय होतं? They absorb the water
absorb the maximum water. Such a mycorrhiza present in the desert plants. Desert plants मध्ये जे काही रूट्स असतात तिथं अशा पद्धतीचं आपल्याला रिलेशनशिप पाहता येते की मॅक्झिमम एफिशियन्सी वाढवायची, त्या प्लांट्सची प्रोडक्शन रेट वाढवायचं, प्रोडक्टिव्हिटी वाढवण्यासाठी काय की मायक्रोरायझा फंगायचा यूज केला जातो. मग आता नंतर आपल्याला पाहिजे काही युजफुल फंगाय. युजफुल फंगाय म्हणजे सम फंगाय आर युजफुल अँड सम आर हार्मफुल. ओके, लास्ट पॉइंट ऑफ दिस, मशरूम्स आर कन्झ्युम्ड ॲज अ फूड. आता मशरूम जे आहे ते कसे येतं की फूड म्हणून वापरले जातात. मशरूम ॲज अ फूड. वाय? बिकॉज दे कंटेन द प्रोटीन. दॅट कंटेन प्रोटीन. मशरूममध्ये कशाचं प्रमाण जास्त आहे तर प्रोटीनचं प्रमाण जास्त आहे. सेकंड, ईस्ट. ईस्ट एक फंगाय, युनिसेल्युलर फंगाय. मशरूम एक फंगाय, त्याचा वापर करतो ॲज अ फूड म्हणून. ईस्ट दॅट इज ऑल्सो द वन ऑफ द फंगाय दॅट इज युजफुल इन द बेकरी. बेकरीमधले जे प्रोडक्ट्स आहेत जसं की तुम्हाला माहिती आहे की पाव, ब्रेड पाव जे म्हणतात तुम्ही, ब्रेड जे म्हणतात, ती ब्रेड तयार करण्यासाठी या फंगायचा वापर केला जात असतो. ॲज वेल ॲज इन ब्रेवरीज इंडस्ट्रीज. ब्रेवरीज इंडस्ट्रीज म्हणजे कोणती असते? अल्कोहोल इंडस्ट्रीज, जिथे की अल्कोहोल फॅक्टरीज आहेत. जसं की आपल्याला माहिती आहे की दारू जी तयार केली जाते ती तयार करण्यासाठी ह्या ईस्टचा वापर केला जातो, सॅक्रोमायसिस सेरेविसिया. Then one of the important use or application of this fungi that is useful for production of antibiotic in medicine field, antibiotic production. मग antibiotic production साठी सुद्धा फंगायचा वापर केला जातो. The first fungi that is first antibiotic obtained from the fungi that we know the penicillin. आता antibiotic जे आपण खातो कशासाठी की जेव्हा आपल्याला वेगवेगळे आजार होत असतात ते आजार क्युअर करण्यासाठी आपण अँटीबायोटिक्स टॅबलेट घेत असतो. मग ते अँटीबायोटिक्स टॅबलेट्स जे आहेत ते कशापासून तयार केले जातात तर या पेनिसिलिन फंगायपासून तयार केले. मग एकच फंगाय आहे का नाही, वेगवेगळ्या फंगायपासून अँटीबायोटिक तयार केले जात असतात. इथे एक एक्झाम्पल म्हणून मी तुम्हाला सांगितलं की पेनिसिलिन दॅट इज युजफुल फॉर द अँटीबायोटिक प्रोडक्शन. This is about the useful of fungi, but some of the fungi they are harmful, like a ringworm, like a pucnia, like a rust, like a smut. म्हणजे प्लांटला काही हार्मफुल फंगाय येतात, ॲनिमलला काही हार्मफुल फंगाय येतात, आपल्याला काही हार्मफुल फंगाय येतात. दॅट कॉजेस द डिसीजेस. आणि फंगल डिसीज झाला की लवकर तो क्युअर होत नाही, त्याला टाईम लागतो कारण की तिथं स्प्रेडिंग होत असते. दे कॅन एक्झिबिट वेन देअर इज द ह्युमिड अँड वॉर्म कंडिशन. जेव्हा ह्युमिड आणि वॉर्म कंडिशन येते तेव्हा त्याची ग्रोथ व्हायला स्टार्ट होते. दॅट इज अबाउट द फंगाय. ओके, थँक्यू.